नमस्कार, मी ललित खरे आणि आपण बघत आहात क्राईम दुनिया न्यूज चॅनल. आमचे चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करावे. बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहते. गुन्हेगार शेवटी गुन्हेगार असतो. गुन्हेगार कोणाच्याही विश्वासाला पात्र नसतो. डोळे झाकून पोलीस गुन्हेगारांवर कधीही विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे सामान्य जनता देखील गुन्हेगारांवर विश्वास ठेवत नाही. तरी देखील अपवाद म्हणून एखादी व्यक्ती एखाद्या गुन्हेगारावर विश्वास ठेवते आणि आपले नुकसान करून घेते. गुन्हेगारांसोबत जवळीक साधणे अथवा मैत्री करणे एखाद्याने पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रकार असतो. सांगली पोलीस दलाच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार तथा नामचीन गुंड सचिन जाधव उर्फ सचिन टार्झन याची 24 जुलै 2023 रोजी क्रूर हत्या झाली. सचिन टार्झन याची क्रूर हत्या कुणी केली, का केली आणि कशी केली याचा लेखाजोखा समजून घेऊया. सांगली पोलीस दलाच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार तथा नगरसेवक विश्वनाथ उर्फ दाद्या सावंत याचा 2 डिसेंबर 2011 रोजी खून झाला होता. या खुनाचा मुख्य सूत्रधार सचिन हा होता. सचिन जाधव उर्फ सचिन टार्झन हा मूळचा सातारा जिल्ह्यातील रहिवासी होता. सचिनचे वडील पांडुरंग जाधव हे रिक्षा चालक होते. कालांतराने सचिन हा देखील रिक्षा चालक झाला. सुमारे 30 वर्षापूर्वी हेमंत बिर्जे आणि किमी काटकर अभिनीत टार्झन हा चित्रपट गाजला होता. हा चित्रपट बघून धडधाकट शरीरयष्टीच्या सचिनने रिक्षावर भल्या मोठ्या अक्षरात टार्झन असे लिहिले. तेव्हापासून सचिन याला सर्वजण सचिन टार्झन म्हणून ओळखू लागले. धडधाकट शरीरयष्टीच्या सचिन याने सुरुवातीच्या काळात रिक्षा संघटना चालवली, मात्र त्यात त्याला हवे तसे यश आले नाही. त्यामुळे त्याने रिक्षा संघटनेचा नाद सोडून गुन्हेगारी क्षेत्रात आपला जम बसवला. सन 2004 मध्ये सचिन टार्झन याच्या विरुद्ध सांगली शहर पोलीस स्टेशनला पहिला गुन्हा दाखल झाला. आत्महत्येस प्रवृत्त करणे, मारामारी करणे, धमकी देणे अशा स्वरूपाचे गुन्हे करत सचिन जाधव याने हळूहळू गुन्हेगारी विश्वात आपले स्थान बळकट केले. त्यानंतर सन 2005 मध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी सचिन विरुद्ध दुसरा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर सन 2008 मध्ये खुनाचा प्रयत्न आणि आरमॅक्टचा गुन्हा त्याच्या विरुद्ध सांगली शहर पोलीस स्टेशनला दाखल झाला. अशा प्रकारे गुन्हेगारी क्षेत्रात सचिन जाधव उर्फ टार्झन याने आपले स्थान निर्माण केले. 2 डिसेंबर 2011 रोजी सांगलीचा नगरसेवक विश्वनाथ उर्फ दाद्या सावंत याची गोळी झाडून हत्या झाली. या हत्येत सचिन टार्झन हा मुख्य आरोपी होता. या खून प्रकरणी अटकेनंतर काही महिन्यांनी सचिन जेलमधून बाहेर आला. त्यानंतर त्याच्या नावाचा बोलबाला सुरू झाला. दहशतीचा वापर करून त्याने खंडणी वसुलीचे काम सुरू केले. सन 2019 मध्ये सचिन टार्झन याच्या विरुद्ध मोकाची कारवाई झाली. सावंत टोळी विरुद्ध कारनामे करणारा सचिन पुणे, सांगली, कराड आणि सातारा येथे राहत होता. या कालावधीत एका साथीदाराने त्याला आश्रय दिला. त्या साथीदार तरुणाचा सचिनवर विश्वास होता. गुन्हेगारावर विश्वास ठेवायचा नसतो, मात्र त्या साथीदार मित्राने गुन्हेगार सचिन जाधव याच्यावर विश्वास ठेवून त्याला आश्रय दिला आणि त्याची फसगत झाली. ज्या मित्राने आश्रय दिला त्याच्याच पत्नीवर सचिन टार्झनची वाईट नजर पडली. त्या मित्राची पत्नी बघून सचिनची नियत फिरली. काही दिवसांनी त्या मित्राचे निधन झाले आणि त्याची पत्नी विधवा झाली. आपल्याला साथ देणाऱ्या मित्राची पत्नी विधवा झाल्याचे बघून त्याने तिच्या असहायतेचा गैरफायदा घेतला. त्याने तिच्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. सचिनची दहशत बघून निधन झालेल्या मित्राची निराधार पत्नी हतबल होती. त्यामुळे ती त्याला विरोध करू शकली नाही. तिच्या असहायतेचा फायदा घेत तो कधीही केव्हाही तिच्यासोबत शरीर संबंध प्रस्थापित करू लागला. तिचा मुलगा वयाने लहान असल्यामुळे तो देखील त्याला घाबरत होता. आई आणि मुलगा दोघेही सचिनच्या दहशतीखाली अत्याचार सहन करत दिवस काढत होते. बघता बघता काळ पुढे सरकत होता. दिवसामागून दिवस जात होते. त्या महिलेचा मुलगा मोठा होत गेला. आपल्या आईसोबत सचिन टार्झन हा अनैतिक संबंध ठेवत असल्याचे त्याला समजत होते, मात्र भीतीपोटी तो गप्प होता. आता तो मुलगा 19 वर्षाचा तरुण झाला. आपल्या आईसोबत सचिन ठेवत असलेले संबंध बघून त्याला चीड येत होती, मात्र सचिनची भीती आणि दहशत बघून तो अजूनही गप्प होता. मात्र एके दिवशी त्याची ही भीती संपणार होती. या जगात प्रत्येक गोष्ट कधीतरी संपणारी आहे. मग ती दहशत असो वा भीती, ती कधीतरी संपते. सचिनची दहशत आणि त्या तरुणाची भीती या दोघांचा अंत ठरलेला होता. गुंडांचा अंत हा अतिशय विदारक असतो हे सर्व जग जाहीर आहे. त्या महिलेचा तरुण मुलगा कोवळ्या वयापासून सचिनची दहशत आणि अत्याचार सहन करत होता. अखेर 24 जुलैचा तो दिवस जवळ आला, ज्या दिवशी सचिनचा अंत त्या तरुणाच्या हातून निश्चित होता. 23 जुलैच्या रात्री नेहमीप्रमाणे सचिन त्या विधवा महिलेच्या घरी मुक्कामी आला. मुक्कामी आला म्हणजे त्या महिलेचा तो उपभोग घेणार हे निश्चित होते. नेहमीप्रमाणे सचिन त्या विधवा महिलेला सोबत घेऊन स्वयंपाकघरात तर तिचा मुलगा बाहेरच्या खोलीत झोपला.
आपल्या आईवर सचिन अत्याचार करत असल्याचे बघून त्या तरुणाच्या मनात कमालीचा संताप सुरू होता. या संतापाच्या भरात सकाळी नेहमीप्रमाणे तो तरुण व्यायाम करण्यासाठी घराबाहेर पडला. मात्र तो व्यायाम करण्यासाठी गेलाच नाही. सैरभैर झालेला तो तरुण प्रचंड रागाच्या भरात काही वेळाने घरी परत आला. घरात येताच त्याने हातात कोयता घेत आतील स्वयंपाकघर गाठले. त्या ठिकाणी सचिन निर्वस्त्र अवस्थेत झोपलेला होता. तशाच अवस्थेत त्या तरुणाने सचिनच्या डोक्यावर कोयत्याचे घाव घालण्यास सुरुवात केली. कोयत्याच्या पहिल्याच घावात सचिन जागा झाला. मात्र त्याला उठण्याची संधी त्याने दिली नाही. आजपर्यंत सर्व गावाला दहशतीखाली ठेवणारा सचिन टार्झन हा कोयत्याच्या घावात रक्तबंबाळ होत घरातील फरशीवर पडला होता. त्या विधवेच्या मुलाने सचिनवर एकामागून एक असे जवळपास 20 ते 21 वार कोयत्याने केले. त्यानंतर तो तरुण हातातील कोयत्यासह कुपवाड MIDC पोलीस स्टेशनला हजर झाला. प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांना त्याने सर्व घटनाक्रम कथन करत आपला गुन्हा कबूल केला. त्याने दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आदींनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यातील सचिन जाधव उर्फ टार्झन हा जीवाच्या आकांताने तडफडत होता. त्याला लागलीच रुग्णालयात रवाना करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सचिनचा मृत्यू झाला. अशा प्रकारे एका गुन्हेगाराचा क्रूर अंत झाला. या प्रकरणी सचिनच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीनुसार कुपवाड MIDC पोलीस स्टेशनला त्या तरुणाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. भाग 5 CR नंबर 137/23 IPC 302 RMAC 3/25 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हेगारीचा अंत हा वाईट असतो हे आजवर जगाने पाहिले आहे. दहशत आणि हिंसाचार मनुष्याला विनाशाकडे नेण्याचा मार्ग आहे. तरुणांना लागलेली गुन्हेगारीची सवय सहजासहजी सुटत नाही. एकदा का गुन्हेगारीची सवय जडली की वर्चस्वाचा वाद सुरू होतो. या वर्चस्वाच्या वादातून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत जाते. या जगात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते. त्यामुळे गुन्हेगारांची गुन्हेगारी देखील कायमस्वरूपी राहत नाही. ती गुन्हेगारी कधीतरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपुष्टात येत असते. तर मित्र हो, आज एवढेच. पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.